पद्मावत्यै नमः। कल्याणाद्भुतगात्राय कामितार्थप्रदायिने श्रीमद्वेङ्कटनाथाय श्रीनिवासाय ते नमः। लक्ष्मीं क्षीरसमुद्रराजतनयां श्रीरंगधामेश्वरीं दासी भूत समस्त देव वनितां लोकैकदीपांकुरां श्रीमन्मंदकटाक्षलब्ध विभव ब्रह्मेन्द्र गंगाधरां त्वां त्रैलोक्य कुटुंबिनीं सरसिजां वंदे मुकुंद प्रियां। श्री मुकुंदन प्रिय भामिनी ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿಯ ದಿವ್ಯ ಕಲ್ಯಾಣ ಮಹೋತ್ಸವದ ವೈಭವ ಶ್ರೀನಿವಾಸನೊಂದಿಗೆ ನೆರವೇರುತ್ತಿರುವ ಶುಭ ಸಂದರ್ಭ ಇದೋ ತಿರುಚಾನೂರು ಕ್ಷೇತ್ರದಿಂದ ನೇರ ಪ್ರಸಾರದಲ್ಲಿದೀಗ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೀರಿ. ಆತ್ಮೀಯ ಭಗವದ್ ಬಾಂಧವರೇ, ಶ್ರೀ ಪದ್ಮಾವತಿ ಅಮ್ಮನವರ ದಿವ್ಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಂಗವಾಗಿ ಇದೋ ಪ್ರಾರಂಭ ಕಾಲದಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ ಪ್ರಾರಂಭವಾಗುತ್ತೆ. ವಾಸುದೇವ ಪುಣ್ಯಾಹ ವಾಚನೆ. ಈ ವಾಸುದೇವ ಪುಣ್ಯಾಹವಾಚನೆಯಲ್ಲಿ ಭಕ್ತರೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಇಲ್ಲಿ ದರ್ಶಿಸುವುದೇನು ಎಂದರೆ ಇದು ಶುದ್ಧಿಗಾಗಿ ನೆರವೇರುವಂತಹ ಕಾರ್ಯ. ಯಜ್ಞಯಾಗಾದಿಗಳನ್ನು ಉತ್ಸವಾದಿಗಳನ್ನು ಮಾಡುವಾಗ ಪ್ರಾರಂಭ ಕಾಲದಲ್ಲಿ ಶುದ್ಧತೆಗಾಗಿ ಆ ಸ್ಥಳವು ಶುದ್ಧವಾಗಬೇಕು, ಅಲ್ಲಿರುವ ಸಮಸ್ತ ಪೂಜಾ ದ್ರವ್ಯಗಳು ಶುದ್ಧವಾಗಿರಬೇಕು, ಜೊತೆಯಲ್ಲಿ ಆ ಕಾರ್ಯವನ್ನು ಮಾಡುತ್ತಿರುವಂತಹ ಅವರ ಮನಸ್ಸು, ದರ್ಶಿಸುವ ನಮ್ಮ ಮನಸ್ಸು, ಭಾಗವಹಿಸುವ ಎಲ್ಲರ ಮನವೂ ಕೂಡ ಶುದ್ಧವಾಗಿರಬೇಕು ಎಂಬಂತೆ ಇಲ್ಲಿ ಶುದ್ಧಿಗಾಗಿ ವಾಸುದೇವ ಪುಣ್ಯಾಹವಾಚನೆಯನ್ನು ನೆರವೇರಿಸುತ್ತಾರೆ. ನಿರ್ಮಲಾತ್ಮನಾದಂತಹ ಪರಮಾತ್ಮ ಅವನ ನಾಮಸ್ಮರಣೆಯಿಂದ ಎಲ್ಲವಕ್ಕೂ ಕೂಡ ಶುದ್ಧಿಯನ್ನು ತಂದುಕೊಡುತ್ತಾನೆ. ಗಂಗಾದಿ ಸಕಲ ತೀರ್ಥಂಗಳ ಫಲವಿದು ಹರಿಯ ನಾಮ. ಶ್ರೀಹರಿಯ ನಾಮ ಗಂಗಾದಿ ಸಕಲ ತೀರ್ಥಂಗಳ ಫಲವನ್ನು ನೀಡುವಂತಹದ್ದು. ಗಂಗಾದಿ ಅನೇಕ ಪುಣ್ಯತೀರ್ಥಗಳಲ್ಲಿ ಮಿಂದಾಗ ಏನು ಫಲ ದೊರಕುತ್ತದೆಯೋ ಅದೇ ಫಲ ಶ್ರೀಹರಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆ ಮಾತ್ರದಿಂದ ನಮಗೆ ದೊರಕುತ್ತೆ. ಹಾಗಾಗಿ ಅಂತಹ ಶ್ರೀಹರಿಯ ನಾಮಸ್ಮರಣೆಯನ್ನು ನಾವೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ಮಾಡಿಕೊಂಡು ಶ್ರೀದೇವಿಯೊಂದಿಗೆ ಹರಿಗೆ ನಡೆಯುತ್ತಿರುವ ದಿವ್ಯ ಕಲ್ಯಾಣ
ಹಿರಣ್ಮಯಂ ಗಯನ ಬ್ರಹ್ಮ ವಿದೋ ವಯಂ ಬೋಧಂ ಬ್ರಹ್ಮ ಪುನೀಮಹಿ ಇಂದ್ರಸ್ವಮೇತಿ ಸಹ ಮಾ ಪುನಾತು ಸೋಮ ಸ್ವಸ್ತ್ಯ ವರುಣ ಸಮೀತ್ಯ ಯಮೋ ರಾಜಾ ಪ್ರೂಣಾಭಿ ಪುನಾತು ಮಾ ಜಾತವೇದ ಮೋಚೇಂದ್ಯ ಪುನಾತು ಭೋರ್ಭುವಸ್ಸುವಃ ತತ್ಸಂಯೋರಾ ವೃಣೀಮಹಿ ಧಾರಣ್ಣಸ್ತದ್ವಿಪದೇ ಸಂಚತುಷ್ಪದೆ ಓಂ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ ಶಾಂತಿ. ಪ್ರಧನ್ನಾಯ ಪ್ರಧರಂ ವಕ್ರೋಕ್ತಾಭಿಕುಂ ದೇವಭಕ್ತಿಯುಚ್ಚ ಆದಂಭಾರಿಷೌ ತ್ರಿವಶೇ ಕೃಷ್ಣ ಭುಕ್ತವಕ್ರಾಭಾಗ ಶಶ್ಯಮಾನೆ ಹೇತುರೇ ಪ್ರಿಯೋ ಅಜ್ಞಾಭಾವಾ ಇತ್ಯಾದೇನ. ಅತ್ತೋಷಾಧಾ ಸಮಾನ ಸಾವರೋಪೇಧಾಪೇಧೇಧಮೇಧಿ ದಾವಾಕ್ಕಾಮಾ ರುಕ್ಮಾ ಅಂತರ್ವಿಭಾತು ದೇವಾ ಅಗ್ನಿಂಧಾರಯನ್ ದವಿನೋತಾಃ ಸ್ವಾರೂಪಾನಿ ಪ್ರದೇಮುಂಜದೆ ಕವಿಪ್ರಾಸಾಭಿ ಭದ್ರನ್ ವಿವಧೇ ಚತುಪದೇ ವಿನಾಕಾಮುಕ್ಷಸ್ಯ ವಿದಾವರೇಣ್ಯೋ ನ ಪ್ರಯಾಣಾಮಸತೋ ವಿರಾಜದಿ ಸುವರ್ಣಾಧಿಕೃತ್ಮಾ ಕೃತೋತ್ತೇ ವಿರಾಹ ಗಾಯತ್ರಂಜಕ್ಷರ್ಬೃಹಂಧರೆ ಪಕ್ಷೌ ತ್ವಮಾ ಆತ್ಮಾ ಚಂದ್ರಾಹಿಜೋಕ್ಯಂಸಿರಾಮ ಸಾಮಾದೇ ಧನೋರ್ವಾಹಮದೇವ್ಯಂ ಯಜ್ಞಾಯಜ್ಞಯಂ ಪುಚ್ಛನ್ ನಿತ್ಯಾಹ್ಯಪಾಹ ಸುವರ್ಣಾಹರತ್ಮಾಧುರಂಗಚತ್ವಪದ ಕರ್ಮಾಹಾರೇ. ಸಪತ್ನಹಾಗಾಹಿತ್ರಂಜಂದಹಾರೋಹ ಪೃಥವೇ ಮನು ವಿಕ್ರಾಮತ್ವ ನಾಕ್ರಮೋಹ ಸುಭಿಮಾ ದೇಹಾತ್ರೇಚೋ ವಂಜಿಂದಹಾರೋಹ ಅಂದರಿಕ್ರಮನು ವಿಕ್ರಾಮತ್ವ ನಾಕ್ರಮೋಹ ಸುರಾದೇಹೋ ಹಸ್ನಾಗಾಧಂ ಛಂದಹಾರೋಹ ಶಿವಮನು ವಿಕ್ರಾಮತ್ವ ನಾಕ್ರಮೋಹ ಸುತ್ರೋ ಹಿತೋ ಹಸ್ನಾಗಾಧಂ ಛಂದ ಆರೋಹ ದಿವನು ದಿಶೋನು ವಿಕ್ರಾಮತ್ವ ಯಮಾಕ್ರೋಧೇ ಪುನಾರೋಜ್ಯಾನವತ್ತಸ್ವಪುನಾರಕ್ನಇಶಾಯುಷಾ ಪುನರ್ನಪಾಕ್ಯಕ್ರಮಹಾಸಃ ಸಹರಯ್ಯಾನವತ್ತಸ್ವಾಗ್ನೇಪನ್ವತ್ವಧಾರಾಯ ಸ್ವಪ್ನ್ಯಾಃ ವಿಪದತ್ಪರಿ ಆತ್ಮಾಹಾರಷಮಂತರಾಭೂತ್ ತಿಷ್ಠಾವೀಚಾಚಲಿಃ ಬೃಹಸ್ಪಾ ಸರ್ವಾನ್ವಾಂಗಂಧುಮಾತ್ವದ್ರಾಕ್ಷ ಮಾಧಿಪರತೋ ಉದತ್ತಮಂ ವಾರಣಪಾಸಾಮಸ್ಮದವಾಃ ಧಮಂ ವಿಪದ್ಯಮಗ್ರಶ್ರಾಥಾಯ ಯಮಾಚೃದೇತವಾನಾಗಶೋ ಅಧೀತೇ ಸ್ಯಾಮ ಪ್ರೇ ಬೃಹನ್ಮಿಣಾಹಸ್ತಾನಿತ್ಯಗನ್ವಾ ತಮಾಶೋಚ್ಯೋತಿಷಾಗಾಧೋ ಅಗ್ನಿರ್ಭಾನುನಾರುಷಾಧ ಸ್ವಂಗಃ ಜಾತೋ ವಿಶ್ವಾ ಸತ್ಮಾನ್ಯಪ್ರಾಹ ಅಗ್ನಿಹತ್ವಧೋರಂತರ ಕೃಷತ್ವೋದಾಹ ವೇ ದಿಷದತಿ ದಿದ್ಧರೋ ನಷದೋ
शिवो भावा शिवो भूतामज्ञामज्ञे अधो सेद स्वत्वं शिवात्मत्वाभि सर्वा संयोनि मिहासादः शिवस्परे प्रथमन्यज्ञे अग्निरस्मत्तुदीयं परे जातवेदाः तुदीयां कुर्मणारत्रबन्धानहेनं दुरदेत्वाधीः मादेज्ञे प्रधात्रयाणि उत्माते धाम विभ्रूता पुत्रा विद्माधे नामा परमंग्रहा हित्विद्मादमत्संयधा आजगंधा समुद्रेत्वाहन्भ्रमणाप्सन्दस्सन्त्वाः चक्षते चक्षाः इदे दिवोऽज्ञ ऊधं ृदेवाक्यंसामुपामुपस्थेः महिषावर्धन् क्रमोदघ्नस्तनयन्वत्यौक्षाम वैरेहद्वैरुधत्वमञ्जन् सचोदज्ञानो विहेमुदाग्रदारोदासे भारणाः वाक्यन्दः श्रीणामोदारो धृणो हरिणाम् मानिधानां प्रात्मानत्वमागोपाः उदत्सोनत्रासो अस्तुराजा विभाक्चक्र वृषसा मेधानः ऋत्वगेदर्भानगर्भारोदासे अपृणा जायामानः श्रीनामोदारो धृणो हरिणां मानेशानां प्रार्थानत्वमागोपाः ऋत्वमुत्तासो हस्तराजाभाचक्र वृषसा मेधानः स्वस्य केतुर्भुवानन्दगर्भारोदासे अपृणा जायामानः वेलङ्गत्रेमभिनत्परायणाय दक्ष्मयादन्तपञ्च षक्पाः भको आरतुतो मेधामकेः वाग्निरमधोन्धायि यक्षधोमाभ्यमृत्य प्रेणाच्च विनक्षन् ज्ञानोरुक्मवृत्याय त्रयोरो ज्ञानः घनिरमृतो भवत्यो भगिदेवरजामयत्रेताः ृणवद्रे गोपन्देवन्नमग्ने प्रदन्नाय प्रथमं देवभक्तं निविष्ठा आदम्भारौद्रोगेष्वग्न उत्तमग्रहाभाजमाहारे प्रेतोरे प्रभावादित्यादेन तेन भवित्रैः रामग्ने जामानानत्वामृतावतोद्धरे मार्याहानि याः भक्त्रवेण मुख्यमाहानाभिङ्गोन्दोरः ताः विष्णुसा देवो वैत्वा परशे भक्तो मा गोपाः विहेत्या वाः भृदेहोदेवदेवाः भक्तहेमस्मे स्वेदं वृधाकुन्दो वस्त्रभृदे त्वादेदादेव्यम् आत्मनव्यादोहोदनाः देवाग्ने भरन्त ज्ञानोदासे वर्णाः भाचितः प्रायमग्निर्वारो बृहद्भाः अभयपुरमृदानाः सत्तौ निरायते स्वौ अतीधस्वोनाः अपादेवे प्रदेशमे धवत्मे धत्वने प्रोणत्वकं रभावो लोके मे नमन्ताम् नायत्वपत्नेर्मा देवापुत्रं देवता स्वेनतो अप्त्वाग्नेर्विष्टौ राधीरणोरुध्यते गर्भे सञ्जागते पुनः गर्भाधीनां गर्भो परस्त्रेणां गर्भो विश्वस्यभोरुत्या गर्भो अपामासे बृहद्यमस्मानायोनिमपस्या पृथिवेमग्ने
मनैन वक्रोणा महक्यं शतं धामानि सप्तजा शतं वां बधामानि धात्रा मदघोरुहाः धारक्रत्वा भूम्ये गदंग्रोधा वजाधे प्रदे रुक्ने धपुष्पावते प्रसोवारेः स्वायुषित्वारे विरुधपारहित्नवाः वजाधे प्रदे रुक्ने धपुष्पावते प्रसोवारेः स्वायुषित्वारे विरुधपारहित्नवाः वजाधिरिति मातरस्तत्वा देवैरवप्रवे स्नेहमुत्पन्ना वाजा आत्मानं तवा पुरुषा स्वत्तेव नृजानं वृणे वो भृदिक्षुधा वो भारयित्किलायत्सन वा धपुरुषं यत्रौषादेकमत्माधराजास्मिदायुवाच्यदेभ्यक्रोहामी भजादानः स्वावदे कुन्दो मावदे मूर्चेन्दे मुदोदृशम् आवत् सर्वाघोषाधिस्मारिष्टदादे वच्चस्माघोषाधिनाङ्गावो घोषाधिविरुधे धनकन्द निश्चन्देहेनामात्मानं तवा पुरुष निष्क्रोधर्नामा वो माताधो योग्य स्थानिष्क्रोधीः स्थिरापादत्रिणीः स्तनयथा मयाधि निष्क्रोध अधिविश्वापरिष्ठा तेन एव भजमक्रमः वजाधे प्राचुर्व्यत्किञ्चातन्वो रपाः यदि मा भार्यन्नमोजाधिर्हस्ता आदधे आत्मा यक्ष्मस्य न स्थितिपुरारिः वग्रभो यथा सौषधे पृथक्प्रदाङ्गामङ्गं परस्परः तदो यक्ष्मं विभाधत्वा वक्रमध्यमशीरिव साकं यक्ष्मप्रभातचाशेन तिगिरिभिनाः साकं वादस्यद्राज्याः साकन्नस्य निहाकाय न्यावो न्यामावत्पन्यान्यस्य उपावध ताः सर्वाः संविधाना इदं मे प्रावधाजाः या फलनीर्या फला पुष्पा याश्च पुष्पिणीः बृहस्पतिप्रसोधास्थानोः मुञ्चन्त्वग्रंहासः मुञ्चन्तो मासपाध्या धावृण्या दुधा अधोयमस्य पट्वी सा सर्वस्मात् देवकल्पिषात् अवयति समावदन्तवोषा दयस्परि एवमुष्णवामहै न शरिष्याति पुरुषः यावोषाधि स्वमाराज्ञिर्बह्वी शतवीचक्षणाः तासामहितमुत्तमारं कामायसग्रहृदे यावोषाधि स्वमाराज्ञिर्विष्ठिता पृथिवी मनो बृहस्पतिप्रसूता अस्यैषं दत्ता वीर्यं याश्चेदमुपशृण्वन्ति याश्च दूरं परागताः सर्वाः सन्नत्याविरुद्धोऽसि सन्दत्ता वीर्यं नाशयत्री बलासस्यारिषास उपचितामसि अधो सदस्येक्ष्मारां पाकारो राशिनाशानि मा वो हृत्खरिदायुत्मै चाहङ्गनामिवः विपश्चतुष्पदस्माकज्ञ सर्वामस्तुना तुरं वजाधे संवादन्ते स्वमेन सह राज्ञाः स्मे कृणोदब्राह्मणस्तज्ञं राजन् पारयामसि तान्धर्वाः कृग्स्वामिन्द्रस्त्वा बृहस्पतिः तामोजधे त्वमो राजाः त्वान्निक्ष्वादमुच्यत त्वमुत्तमाश्वाषधे त्वा वृक्षा उपस्थयः दासादि ममाहिकृदाय पृथिव्या यो अस्मान् ममाहिकृदाय पृथिव्या यो वादवग्रं सचिः व्यानाद यश्चापश्चन्द्रा प्राथमो निजानकस्मै देवाया विशा विधेम अभ्यावर्तस्वपृथिवी यज्ञेन पयासा सह उपान्देः अग्निरीक्षतो आरोहतो नेयतेः शुक्रं यच्छन्द्रं यत्बोधं यच्छा यज्ञियं तद्देवेभ्यो भरामहि यमोच्यामहमिद आरामदस्य योनिं महिषस्य धारा आमाघोषो हित्वा धनुः जहामि सेतुमनिधाममेव आज्ञेतवस्रभो वयोमिः
ब्राजन्ते अच्छयोः विभावस्व बृहद्बाणो समासा वाजा मुख्यम् विधाशुषेकवे पावकवच्चा शुक्रवच्चा अनोनवच्चा हृदेहर्षि भानुनाः पुत्रो माधराः वसुरन्नपावसि पुनक्षरोदासि उभे ओर्जानपाज्जातवे स्वस्तिभिर्मन्दस्त्वा देतिभिर्हितः ते शस्तन्दा दुर्भोरि वर्प्रशश्चित्रोदायो वामजादाः रज्जन्नग्ने प्रधस्व जन्तुभिः रश्मिरायो अमच्च सदर्शवपुषो विराजसि पुनक्षि सानसंक्रदं कत्तारामध्वरस्य प्रेतसक्षे तग्गं राधासो महः राधं वामस्या सुभगाः महेमिषं दाधिसानसिग्रं रयं हृदावानं महिषं विश्वदेशर मग्निग्रं सुम्नायादधिरे पुरोजनाः सुत्कानक्यं सप्रहस्तमन्त्राघिरादेव्यं मानुषायुगाप्यायस्वसमेधते विश्वतस्त्वामा विष्णयं भवाभासङ्गधे सन्देभयाकृतसमोयन्धुवाचा समृज्ञान्निभिमातिशाः आप्यायामानो अमृताय सोम दिवस्रवाग्रश्चुत्तमानिधिष्वा आप्यायस्वमदिं तमसोमविश्वेः विराग्यन्सुभिः भवानसमस्तकाः वृधे आदेः भुत्सोमनोः यमत्परमात्सृहस्तादे अग्ने त्वाङ्गाः मयाघिरा तुभ्यन्ताङ्गिरस्तमविश्वाः सोक्षतयप्रधाग् ने कामाः येभिरे आज्ञप्रियषु धामाधुकामोः भवदस्य भव्यस्य सम्राले कोविदादिति मे गृह्णाम्यग्रे आग्निक्यं रागस्फोटाः सुप्रजास्त्वाय सुवीर्याय मामो देवतासृजन्ताम् अभां पृष्ठमाशयोनिरग्ने सामुद्रामभेद्ध पिन्वामानं वर्धामानो महान् आघपुष्कारे सोमात्राय वृह्णा प्राधस्व ब्रह्मा यज्ञानं प्राधमं वरद्धा विषेः मदसृजो भिनावः स बुद्ध्या उपमास्य विष्ठा सदश्च योनि मदादश्च विवाह हिरण्यगर्भस्तमावत्तदाग्रेः भवदस्याघातपदरेखा आसीत् साधारपृथिवीण्यां देवान्नस्मैः विवाया विजा विधेम रक्षश्च स्कन्दपृथिवीमनोद्या विमञ्जयो नमनुयश्च पूर्वाः समानयो नमनो सञ्जरन्तं धृत्संयोहाम्यनो सप्तहोत्राः नमोऽस्तु सर्पेभ्य एकेजा पृथिवीमनो हे अन्तरिक्षे हे धृतेभ्यः सर्पेभ्य नमः यायिषावो या दुधानाधामेव वनस्पतिगं रनो एवा वटेराधे तेभ्य सर्पेभ्य नमः यायिषावो हे वामिरोहचिने दिवो हे वा सूर्यस्यारश्मेषो काकोहक्यमरोपन्दोरभस्य रजते बृहत्त्वामस्त्वामस्य भोगा शुक्रस्तुकृत्य भोगाः हे वामिरोहचिने दिवो हे वा सूर्यस्यारश्मेषो हे रामप्सुजकृतं तेभ्य सर्पेभ्यो नमः कृणश्वराजप्रसेदं न पृथ्वीं या हि राधे वामाभान् विभेर त्रिष्वेमनः प्रसीदं नृणानोस्तासि विद्या रक्षतस्तवित्तैः तव भ्रमासा सुयाभाजं चरत्पृहदृहता सुहृदानः वो कृष्णे निक्वाः पतङ्गा मदन्द्रोढ विश्वा गुल्काः प्रतिस्पशो श्रोयतोर्णेतमो भवाः पायुर्भिषो अस्या अदब्धः योनाः दूरे अघरिक्रन्धो योञ्जघ्ने मागित्ये व्यधिराजाधृषेत् उदघ्ने दिप्तप्रज्ञादानुष्मन्यमित्रान् ओषधातिक्महेदे योनो अरातिक्रन्दमिधानचक्रे
ಮೇಘಾಕಂಧಕ್ಷ ಪ್ರಸನ್ನ ಸ್ವಭಾವ ಪ್ರಣಿ ವಿದ್ಯಾ ಗ್ರೀಷ್ಮದ ವಿಷ್ಣುವ್ಯಾಗ್ನೆ ಅವತ್ರಾಧಾನೂನ ವ್ಯಾಮಿಮೋನಿ ಶತ್ರೋನ ಅಗ್ನೆ ತ್ವಾ ಸಾಧಯಾಮಿ ಅಗ್ನಿಮೂರ್ಧಾಧವಕ್ಕಗತ್ಪದ ಪೃಥಿವ್ಯಾ ಅಯಂ ಅಪಾಕ್ರಮೇದಾಕ್ರಂಸಿನ್ವದಿ ಇಂದ್ರಸ್ಯ ತೋರಾಸಾ ಸಾಧಯಾಮಿ ಭವೋ ಯಜ್ಞಸೃಜಾಚರ್ಹೇತಾಯಿತ್ರಾ ನಿಯದ್ಭಿಸ್ತುಜಾತೇ ಶಿವಾಭಿಃ ದಿವಭೋರ್ಧಾನಂ ದೃಶೇ ಸೃಷಾ ಯಕ್ಮಾಮಗ್ನೇನ ಕೃಷೇ ವಿವಾಹಂ ದ್ರವಾದೇ ಧೃಣಾಸ್ ದ್ರವಾದೇ ಧೃಣಾಸ್ತ್ರೂತ ವಿಶ್ವಕರ್ಮಣ ಮಹತ್ವಾ ಸಮುದ್ರವತ್ವಾದ್ಯೇ ಮಾಸೋ ಭನ್ನಾವ್ಯಾದಮಾನ ಪೃಥವೇ ದೃಗ್ಗಂಹ ಪ್ರಜಾಪಾದಿತ್ವಾ ಸಾಧೇ ತ್ವಪಾಂ ಪುಷ್ಟೇ ಸಾ ಮುದ್ರಸ್ಯ ಮನ್ನ ವೇದತ್ವಧೇ ಪ್ರಧತ್ವಧೇ ಪ್ರಧತ್ವ ಪೃಥಿವ್ಯಾಸಿ ಭೂರಾಧಿ ಭೂಮಿ ರಸ್ತದಿ ತರಸಿ ವಿಶ್ವಧಾರ್ಯಾ ವಿಶ್ವಸ್ಯ ಭುವನಸ್ಯ ಧತ್ರೀ ಪೃಥವೇ ಯಚ್ಛ ಪೃಥವೇ ದೃಗ್ರಹ ಪೃಥವೇ ಮಾಹಿಕಂಸೇ ಸ್ವಸ್ಮೈ ಪ್ರಾಣಾಯ ಪಾನಾಯೋ ವ್ಯಾನಾಯೋ ಧಾನಾಯ ಪ್ರತಿಷ್ಠಾಯೈ ಚರಿತ್ರಾಯ ಅಗ್ನಿತ್ವಾಭಿವಾದು ಮಕ್ಯಾ ಸ್ವಸ್ಯಾ ಚಿದ್ರಿಶ ಸಂದಾಮಿ ನದಯಾ ದೇವದಾಯಾಂಗಿರತ್ವದ್ರವಾದೀದ ಕಾಂಡಾತ್ ಪ್ರೋಹಂಧೆ ಪರೋಷ ಪರಹೇಶ್ವರಿ ಹೇವಾನೋ ದೂರ್ಭೇ ಪ್ರಧಾನ ಸಹಸ್ರೇಣ ಸದೇನ ಸದೇನ ಪ್ರಧಾನೋರಿ ಸಹಸ್ರೇಣ ವಿರೋಹಾಸಿ ಸ್ಯಾತ್ರೇ ದೇವೇಷ್ಟಕೇ ಹೇಮ ಹವಿಷಾ ವಯಂ ಬೃಹಸ್ಪತಿ ಪ್ರಾಪ್ಜ್ಯೋತಿರ್ಧಾರಯತ್ ಪ್ರಾಪ್ಜ್ಯೋತಿರ್ಧಾರಯತು ಪ್ರಜಾವಾದಿತ್ವಾಸಾದಿತ್ಪುಷ್ಟೇ ಪೃಥಿವ್ಯಾ ಜ್ಯೋತಿಷ್ಮದೇಂ ಸ್ವಸ್ಮೈ ಪ್ರಾಣಾಯ ಪಾನಾಯ ಪ್ರಾಣಾಯ ವಿಶ್ವಂಜ್ಯೋತಿರ್ಯಚ್ಛ ಆಗ್ನಿಷ್ಟೇಧಿಪತಿಸ್ತ್ರಯಾ ದೇವತಾಯಾಂಗಿರತ್ಮದ್ರವಾಸೀದ ಮಧಸ್ಯ ಮಾಧಾವಚ್ಚವಾಹಿಮೃಂದಿಕ ಮಧೋ ಅಗ್ನೇರಂ ತತ್ರೇಷೋಸಿ ಕರ್ಪೇ ಧಾನ್ಯವ ಪೃಥಿವೇಗಬಂಧ ಮಾ ಬಹುದಾಧೇ ಕೃಪಾನಂದ ಮಾಗ್ನಯ ಪ್ರಥಮ ಮಚೈತ್ಯಾಯ ಸಂವ್ರಾತಾ ಹೇ ಅಗ್ನಿ ಹೆತ್ತಮಾನ ಸೋಂಧರ ಜವಾ ಪೃಥ್ವೀ ಮೇ ಮಹಾನಂದಿಕ ಹರ್ತವಾಭಿಕಲ್ಪಮಾನ ಇಂದ್ರಾಪದ ಸೇವಾ ಭೇದಂ ವೇದಂ ದುದ್ಯಾ ದೇವತಾಯಾಂಗಿ ರತ್ವ ತ್ರಿವೇದೇಶಂ ಸಕಲ ಸಹಮಾನ ಸಹಸ್ವಾರಾಧಿ ಸಹಸ್ವಮುದ್ರಾಹಿರ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶಾಯ ನಮಃ. ತಿರುಮಲೇಶನ ಪ್ರಿಯ ಭಾಮಿನಿಯಾದಂತಹ ಪದ್ಮಾವತಿಯೊಂದಿಗೆ ಇದೋ ವೀಕ್ಷಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ ಶ್ರೀ ಶ್ರೀನಿವಾಸ ದೇವರ ದಿವ್ಯ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವ, ಪದ್ಮಾವತಿ ಶ್ರೀನಿವಾಸರ ದಿವ್ಯ ವಿವಾಹ ವೈಭವ ಇಲ್ಲಿ ನಡೆಯುತ್ತಿದೆ. ಈ ವಿಶೇಷವಾದಂತಹ ಈ ಕಲ್ಯಾಣೋತ್ಸವದಂಗವಾಗಿ ಆ ಪದ್ಮಾವತಿಯ ದಿವ್ಯಾನುಗ್ರಹವನ್ನು ಪಡೆದುಕೊಳ್ಳುವುದಕ್ಕಾಗಿ ಅವಳನ್ನು ಪ್ರಾರ್ಥಿಸುತ್ತಾ ಶ್ರೀ ವೆಂಕಟೇಶ ದೇವರಲ್ಲಿಯೂ ಕೂಡ ಶರಣಾಗತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತಾ ಈ ಪದ್ಮಾವತಿ ಶ್ರೀನಿವಾಸರ ದಿವ್ಯ ವೈಭವವನ್ನು ನಾವಿಲ್ಲಿ ದರ್ಶಿಸೋಣ. ಮಾಂಗಲ್ಯ ಪೂಜಾ ಕೈಂಕರ್ಯ ಕಾಲದಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀನಾರಾಯಣರು ಮಾಂಗಲ್ಯ ದೇವತೆಗಳಾಗಿ ನೆಲೆಸಿರತಕ್ಕಂತಹ ಈ ದಿವ್ಯ ಮಂಗಲಸೂತ್ರಕ್ಕೆ ಇಲ್ಲಿ
ವಿಶೇಷ ಅಭಿಷೇಕ ಮತ್ತು ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಇಲ್ಲಿ ಪ್ರಾರಂಭವಾಗಿದೆ. ಭರದ್ವಾಜ ಋಷಿಗಳು ಶ್ರೀವೆಂಕಟೇಶ ದೇವರಲ್ಲಿ ಶರಣಾಗತಿಯನ್ನು ಮಾಡಿಕೊಳ್ಳುತ್ತಾರೆಯಂತೆ. ಭಗವಾನ್ ಭಾರ್ಗವೀ ಕಾಂತೋ ಭಕ್ತಾಭೀಪ್ಸಿತದಾಯಕ ಭಕ್ತಸ್ಯ ವೆಂಕಟೇಶಾಖ್ಯೋ ಭರದ್ವಾಜಸ್ಯ ಮೇ ಗತಿ. ಹೇ ಭಗವಂತ, ಭಾರ್ಗವಿ ಕಾಂತ ಎನ್ನುತ್ತಿದ್ದಾರೆ. ಭಾರ್ಗವಿ ಎನ್ನುವುದು ದೇವಿ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯ ಒಂದು ನಾಮ. ಭೃಗು ಮಹರ್ಷಿಗಳ ಸಂಕಲ್ಪತನೆಯೇ ಎಂದು ಸಂಕಲ್ಪದ ಕಾರಣದಿಂದ ಪುತ್ರಿಕೆಯಾಗಿ ಭೃಗು ಮಹರ್ಷಿಗಳಿಗೆ ಜನಿಸಿ ಭಾರ್ಗವಿ ಎಂದು ಕರೆಸಿಕೊಳ್ಳುತ್ತಿರುವಂತಹ ದೇವಿ. ಅವಳ ಪತಿಯಾಗಿ ಭಾರ್ಗವೀಕಾಂತನಾಗಿ ಶ್ರೀನಿವಾಸ ಇದೋ ಇಲ್ಲಿ ತಾನು ಭಕ್ತಾಭೀಪ್ಸಿತದಾಯಕ. ಈ ಭಾರ್ಗವಿಯು ಭಾರ್ಗವೀಕಾಂತನಾದ ಶ್ರೀನಿವಾಸನು ಇವರಿಬ್ಬರೂ ಕೂಡ ಭಕ್ತಾಭೀಪ್ಸಿತದಾಯಕ. ಭಕ್ತಾಭಿಹಿ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತರಿಗೂ ಈಪ್ಸಿತದಾಯಕ. ಅವರ ಅಭೀಷ್ಟಗಳೇನಿದೆ, ಅವರ ಮನಸ್ಸಿನಲ್ಲಿ ಅವರು ಏನೇನು ಬಯಸುತ್ತಿದ್ದಾರೆ ಅವುಗಳನ್ನು ಕೊಟ್ಟು ಅನುಗ್ರಹಿಸುವವರು ಅಂತಹ ಭಕ್ತಸ್ಯ ವೆಂಕಟೇಶಾಖ್ಯೋ. ಹಾಗಾಗಿ ಸ್ವಾಮಿ ಭರದ್ವಾಜನೆಂಬ ನಾನು ನಿನ್ನ ಭಕ್ತನಾಗಿದ್ದೇನೆ, ವೆಂಕಟೇಶ ನನ್ನನ್ನು ಅನುಗ್ರಹಿಸು ಎಂದು ನಿತ್ಯವಕ್ಷಸ್ಥಳ ನಿವಾಸಿನಿಯಾದ ಮಹಾಲಕ್ಷ್ಮಿಯೊಂದಿಗೆ ವಿರಾಜಮಾನನಾಗಿರುವ ಶ್ರೀನಿವಾಸನಲ್ಲಿ ಇಲ್ಲಿ ಬೇಡಿಕೊಳ್ಳುತ್ತಿದ್ದಾರೆ ಭರದ್ವಾಜ ಋಷಿಗಳು. ನಾವೂ ಸಹ ಇಲ್ಲಿ ದರ್ಶಿಸಿಕೊಂಡು ಕೃತಾರ್ಥರಾಗಿದ್ದೇವೆ. ಮಾಂಗಲ್ಯ ಧಾರಣೆ ಕೈಂಕರ್ಯ
सम्यक् श्रावन्धृतोनेना अन्तर्हृदा मनसा भूयमानाः एते हरिजन्योर्मयाः सम्यक् श्रावन्धृतोनेना अन्तर्हृदा मनसा भूयमानाः विश्वधाराः अभिजाः गजमिहिरन्ययोः वेदसो मध्ये अग्नेः रुचेत्वा भाषेत्वा ज्योतिषेत्वा अभोः इदं विश्वस्य भुवानस्य वादेन भग्नेर्वैः स्वा नरस्या च अग्निज्योतिषा ज्योतिष्मान् रुक्मवत्या सा वच्चस्वान् सहस्रदा हरिसहस्रायित्वा आदित्यं गर्भं वया सा सन्धे सहस्रस्य प्रतिमां विश्वरूपं परेन्द्रराजामाभिमुक्स्ता सदायुषं गृणीः चीयमानः वादस्य ज्योतिं वरुणसनाभिमस्वं विज्ञानाज्ञं सारिरस्य मध्येः श्रियो नदीना गमरमत्रेवत्नमग्ने माहिकन्दे परमेऽप्योमण्ण अयत्रमिन्दोमशम्भोरण्यमग्निमीले वोरयित्यन्नमाभिः सपर्वाभृतिसकल्पामानो गामाहिकंसे हृदं राजं पुरोत्रेन्द्रचतुरोननाभिमं विज्ञानाज्ञं यजासपरत्मादो महेकुन्दाहत्रेमधुरत्रमायामग्ने माहिकन्दे परमेऽप्योमण्ण ृग्नेजिहाः पृथिव्या उतवाः धिवत्परे हेन प्रजाः मार्जानतमग्ने हेल परे ते प्रणक्तं नैवानामुदाघादनेकं यत्रोनग्नेः आभ्राध्या वाः पृथिवे अन्तरिक्षक्रं सूर्या आत्मा निगादस्तस्तुषश्च स्तुषश्च हिमं माहिकन्दे द्विपादं मृषकन्दहस्राक्ष मेधाः यचीयमानः मयं वसुं मेधामग्नेर्हस्पदेनाविन्वाणत्तम्बो निषेधा मयं वेदगृच्छदेन् विस्मृतन्देदगृच्छत हिमं माहिकन्दे रेखाशवं पशङ्गानिक्रदं वादिनं वादिनेशो गौरमाहारण्यमनो देविशामि निषेधा गौरं वेदगृच्छदेन् विस्मृतन्दे सगृच्छत हमग्रन्दाः हस्रग्रन्दाः रमुच्छं वेच्छमानज्ञं शरीरस्य मध्ये ग्रन्दानां मरीदञ्जनायाग्ने माहिग्रन्दे परमे ब्रह्मण्ड नवयमाहारण्यमनो ते दिशामि तेनाजिन्वाणत्वन्वो निषेधा नवयं तेतुग्रच्छयं भृत्मस्तं तेतुग्रच्छतो मम नायं वरो निजनाभिम्बुजम्बुधोना वेपदान् चतुष्पदान् त्वष्टप्रजानाः प्राथामं निरत्रमग्ने माहिक्रन्दे परमेऽप्यामण्ड त्वामारण्यमनो ते दिशामि तेनाजिन्वाणत्वन्वो निषेधा त्वष्टं तेतुग्रच्छते भृत्मस्तं ते सगृच्छतो रामग्रे तेना देवा देवधामक्रामाय क्रिस्तेघ व्यवहावायं भ्रमेध्याः सह सरभमाः रण्यमनो दिशामि तेनाजिन्वाणत्तन्वो ऋषेभन्तेर्गच्छतेन् भस्मस्तन्ते सगृच्छतो तम्याविष्टदायुषान्द्रोग्रपाहि सुनिधि गिराः रक्षाः लोकमुदत्मनाः भान्त्वमन्सारयामि भान्त्वात्मन् सारयामि भान्त्वा भत्मसारयामि अभान्त्वा ज्योतिषारयामि भान्त्वायाने सारयामि अनवेत्त्वा सुराने सारयामि मुद्रेत्त्वा सयाने सारयामि सुरेत्त्वा सुराने सारयामि सारयामि सृजेत्वा सुराने साधयामि भान्त्वाक्षे साधयामि भान्त्वाधिष्ठाधयाने साधयामि भान्त्वाहृत्ते साधयामि भान्त्वायोनौ साधयामि भान्त्वाप्रीजे साधयामि भान्त्वापादाय साधयामि गायत्रेण त्वा छन्दादा साधयामि त्रैष्टुभेन त्वा छन्दादा साधयामि जगातेन त्वा छन्दादा साधयामि आनष्टुभेन त्वा छन्दासा साधयामि पाण्डेन त्वा छन्दासा साधयामि
नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णु प्रचोदयात् स्वाहा महादेवेन विद्महे विष्णुपत्नीर धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात् स्वाहा।